निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। शब्द अमृताचे या विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागाच्या अभिवाचन उपक्रमातील आजचा 30वा भाग सादर करीत आहोत। केसरी मराठा वृत्तपत्रे आणि स्वामी विवेकानंद या पुस्तकाचे संशोधन संकलन व लेखन डॉक्टर सुरुची पांडे यांनी केले आहे। आजच्या अभिवाचनात या पुस्तकातील स्वामी विवेकानंद आणि लोकमान्य टिळक यांची भेट या उतार्याचे अभिवाचन आपण ऐकणार आहोत। 1892 मध्ये लोकमान्य टिळक व स्वामी विवेकानंद यांची पहिली भेट स्वामीजी मुंबईहून पुण्याला आगगाडीतून येत असताना झाली। या भेटीचे वर्णन या उतार्यात आहे। केसरी व मराठा या वृत्तपत्रातून स्वामीजी आणि त्यांच्या कार्याशी निगडित व्यक्तींविषयीची माहिती टिळकांनी प्रसिद्ध केली होती। त्याचे संकलन या पुस्तकात वाचावयास मिळेल। 1892 ते 1920 पर्यंतच्या वृत्तपत्रीय कात्रणांचा अभ्यास या पुस्तकात केला आहे। या पुस्तकाचे मूल्य रुपये 250 आहे। तत्कालीन समाजाचा अभ्यास करण्यासाठी हे पुस्तक एक अमूल्य ठेव आहे। नमस्कार। केसरी मराठा वृत्तपत्र आणि स्वामी विवेकानंद या पुस्तकातील स्वामी विवेकानंद आणि लोकमान्य टिळक यांची पहिली भेट कशी झाली ते वर्णन आपण ऐकूया। 1892 मध्ये मुंबईहून पुण्याला परत येतेवेळी आगगाडीच्या द्वितीय वर्गाच्या डब्यात टिळक त्यांच्या जागेवर येऊन बसले। व्हिक्टोरिया टर्मिनस इथं त्यावेळी गुजराती लोकांचा एक गट एका संन्यासी महोदयांना निरोप देण्यासाठी आलेला होता। त्या लोकांनी टिळकांशी स्वामीजींची ओळख करून दिली आणि त्याच डब्यात त्यांनी स्वामीजींना बसवलं। स्वामीजी पुण्यात नवखे असल्यामुळे त्यांच्या चाहत्यांनी त्यांना टिळकांबरोबर राहायला सांगितलं। त्यानुसार नंतर एक आठवडाभर स्वामीजी टिळकांकडे राहिले। स्वामीजींकडे विशेष सामान नव्हतं। त्यांच्याकडे फक्त काही पुस्तकं, संन्यासी वस्त्र, एक कमंडलू, मृगचर्म आणि दंड होता। ते शक्यतो मौनावस्थेत राहत। टिळक मात्र त्यांना संभाषणाच्या प्रवाहात ओढून आणत। एकदा टिळकांच्या विनंतीवरून स्वामीजी हिराबाग मंडळात भरणाऱ्या सभेला उपस्थित राहिले। त्यावेळी ज्या विषयावर चर्चा सुरू होती त्या विषयावर स्वामीजींना बोलायचा आग्रह झाल्यावर ते स्पष्टीकरणात्मक बोलू लागले। त्यांची वक्तृत्व शैली आणि पांडित्य यामुळे मंडळातील सदस्य जवळजवळ तासभर मंत्रमुग्ध होऊन ऐकत राहिले। त्यानंतर स्वामीजींना भेटायला येणाऱ्या लोकांचा ओघ वाढू लागला। त्यापासून दूर राहता यावं याकरता स्वामीजींनी टिळकांचा निरोप घेतला आणि आपलं पुण्यातील थोडकं वास्तव्य आटोपतं घेतलं। 1893 मध्ये शिकागो इथं झालेल्या सर्वधर्म परिषदेमुळे स्वामी विवेकानंद खूप प्रसिद्ध झाले। वृत्तपत्रात छापून आलेली त्यांची छायाचित्र बघून साधारण वर्षभरापूर्वी जे तरुण संन्यासी महोदय आपले अतिथी म्हणून आले होते ते हेच विवेकानंद होत हे टिळकांनी ओळखलं। 1901 मध्ये लोकमान्य टिळक काँग्रेसच्या सत्रांकरता
कलकत्त्याला गेले होते, तेव्हा ते आवर्जून स्वामीजींना भेटण्यासाठी बेलूर मठात गेले. त्यावेळच्या भेटीचं वर्णन असं आढळतं. टिळकांचा कलकत्त्यात मुक्काम असताना त्यांनी स्वामी विवेकानंदांच्या मठाला जी भेट दिली होती ती सुदैवानं त्यांच्या एका सहकार्यानं टिपून ठेवली. स्वामीजी त्यावेळी वर्षभरापूर्वीच विदेशातून परतले होते आणि त्यांची प्रकृतीही विशेष चांगली नव्हती. तरीसुद्धा नावेनं गंगा पार करून टिळक जेव्हा घाटावर उतरले तेव्हा स्वामीजींनी स्वतः जातीनं तिथं उपस्थित राहून टिळकांचं स्वागत केलं. मठात त्या दोघांमध्ये खूप मोकळेपणानं संवाद झाला. स्वामीजी टिळकांना म्हणाले, स्वयंपूर्ण होणं किंवा स्वसहाय्य हा आपल्या राजकारणाचा पाया असला पाहिजे. ज्या ज्या परिणामकारक मार्गांनी अडथळे निर्माण करून आपल्या राज्यकर्त्यांना गुडघे टेकायला लावता येतील त्या मार्गांकडे दुर्लक्ष होता कामा नये. 8 मे 1894 रोजी केसरी वृत्तपत्रात शिकागो इथं झालेल्या सर्वधर्म परिषदेत स्वामी विवेकानंदांनी जे नेत्रदीपक यश मिळवलं त्याबद्दल वृत्त आलेलं आढळतं. त्या ठिकाणी म्हटलं आहे, शिकागो प्रदर्शनाचे वेळी अमेरिकेत सर्व धर्मांची जी एक मोठी परिषद भरली होती त्यावेळी हिंदुस्थानातील रा गांधी, रा ग नगरकर, बाबू प्रतापचंद्र सेन आणि स्वामी विवेकानंद ही मंडळी तिकडे गेली होती आणि त्यांनी जी तिकडे व्याख्यानं दिली त्यावरून हिंदू धर्माचं महत्त्व तिथल्या लोकांना चांगल्या रीतीनं कळून आलं असं म्हणतात. आपल्या इकडील वेदांत ग्रंथातून ईश्वर आणि जीव यांचं स्वरूप आणि त्यांचा परस्पर संबंध यांचा जितका खुलासेवार, सूक्ष्म आणि सप्रमाण विचार केलेला असतो त्याच्या शतांश देखील ख्रिस्ती आणि मुसलमानी वगैरे धर्मग्रंथात तो सापडत नाही हे आता अगदी निर्विवाद सिद्ध झालं आहे. प्रोफेसर मॅक्स म्युलर, प्रोफेसर शोपेनहोर, प्रोफेसर ड्युसेन आदी करून पाश्चात्य विद्वानांनी वेदांताचं वर्चस्व पूर्णपणे सिद्ध केलं आहे आणि त्याच धोरणावर स्वामी विवेकानंद यांनी शिकागो इथे भरलेल्या विश्वधर्म परिषदेसमोर हिंदू धर्मावर व्याख्यान दिलं होतं. या व्याख्यानावर अमेरिकन वृत्तपत्रांमधून जे अभिप्राय आले आहेत त्यावरून असं दिसतं की स्वामींचं व्याख्यान अमेरिकन लोकांना आवडलं इतकंच नव्हे तर त्यांच्या कोटीक्रमाचं आणि समयसूचकतेचं त्यांना मोठं नवल वाटलं आणि स्वामींनी सांगितलेली ख्रिस्ती धर्मातील व्यंग त्यांनी मोठ्या उत्सुकतेनं ऐकून घेतली. ख्रिस्ती लोकांप्रमाणे हिंदू लोक इतर धर्मातील लोकांना बाटवण्याचा प्रयत्न करत नाहीत, तर फक्त हिंदू धर्मात असलेली जीवेश्वर स्वरूपाची माहिती इतरांना सांगून वेदांत विचाराकडे त्यांची, मग ते कुठल्याही धर्मातील असोत, मन प्रवृत्त करतात. ही गोष्ट चांगली आहे असं पुष्कळ अमेरिकन पत्रकारांनी आणि गृहस्थांनी कबूल केलं आहे. आमच्याकडे नुकतीच ॲनी बेझंटबाईंची व्याख्यानं झाली. त्यांचा रोखही याप्रमाणेच होता. वेदांत दृष्ट्या मारुतीच्या पूजेत आणि ख्रिस्ताच्या पूजेत काही भेद आहे असं नाही आणि त्यापैकी एक पूजा मूर्तीची आहे आणि दुसरी मूर्तीची नाही एवढ्यानं विशेष भेद होतो असं मानण्यासही फारसा आधार नाही. याकरता जीवेश्वर स्वरूप ओळखणं हाच खरा धर्म अशी विद्वान लोकांची आमच्याकडे पूर्वी समज होती आणि पाश्चात्य राष्ट्रातूनही आता तशीच होत चाललेली आहे. स्वामी विवेकानंद यांच्या व्याख्यानाचा गोषवारा पुढे एखाद्या खेपेस देऊ. आज त्यांच्या नावाचा इथे उल्लेख करण्याचं कारण इतकंच की मद्रासला एक मोठी जाहीर सभा भरून ज्यांचे नुकतेच आभार मानण्यात आले त्यांनी केलेल्या कामाची वाचकांना थोडी तरी माहिती मिळावी. हिंदू संन्यासी आगबोटीत बसून अमेरिकेत गेले आणि तिथे आपल्या भाषणानं वेदांताचं महत्त्व त्यांनी ख्रिस्ती लोकांच्या लक्षात आणून दिलं, या काही लहान सहान गोष्टी नव्हेत. शिकागो इथे भरलेल्या पहिल्या विश्वधर्म परिषदे इतक्याच महत्त्वाच्या या 2 गोष्टी आहेत. स्वामी विवेकानंद हे मूळ कलकत्त्याचे राहणारे असून त्यांना अमेरिकेत जाण्यासाठी मद्रासच्या लोकांनी मदत केली होती. कलकत्त्याच्या लोकांना स्वामींचे गुण आता कळू लागले आहेत असं म्हणतात.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.